कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण शहरात आज एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चिपळूण बाजार पुलावरून एका तरुणानं नदीत उडी घेतली आहे. पुलावर चप्पल आणि घड्याळ आढळल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. चिपळूण शहरात आज शनिवारी 11 जुलै रात्री सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चिपळूण बाजार पुलावरून एका तरुणानं नदीत उडी घेतल्याची माहिती समोर येतेय. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेल्या माहितीनुसार तरुणाला पुलावरून नदीत उडी घेताना पाहिल्यानंतर तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच चिपळूण पोलीस आणि रेस्क्यू टीम ही घटनास्थळी दाखल झालेली आहे. सध्या नदीत शोध मोहीम सुरू करण्यात आलेली असून नदीच्या प्रवाहाचा वेग लक्षात घेऊन अत्यंत सावधगिरीनं बचाव कार्य सुरू आहे. दरम्यान पुलावर संबंधित तरुणाच्या चप्पल आणि घड्याळ आढळून आलेला आहे. त्यामुळे ह्या घटनेकडे गांभीर्यानं पाहिलं जात असून ही आत्महत्येचा प्रयत्न असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. मात्र याबाबत पोलिसांकडून अद्याप कोणतीही अधिकृत पुष्टी करण्यात आलेली नाहीये. तरुणाच्या संदर्भातील कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. सध्या पोलिसांकडून शोध मोहीम सुरू आहे. सध्या संबंधित तरुणाचा शोध सुरू असून त्याची ओळख पटवण्याचा आणि घटनेमागील कारणांचा शोध घेण्याचं काम सध्या चिपळूण पोलीस करतायत. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झालेली असून पोलिसांनी नागरिकांना सुरक्षित अंतर राखण्याचं आवाहन केलेलं आहे. या प्रकरणी अधिकृत माहिती आणि शोध मोहिमेदरम्यान नेमकी काय माहिती समोर येतेय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या सगळ्या संदर्भातील अपडेट आपण कोकण कटा न्यूज वरती पाहू शकता. दरम्यान आता घडलेल्या या घटनेसंदर्भात तरुण नेमका कोण होता, त्यानं आत्महत्येचा प्रयत्न का केला आणि नदीत उडी का घेतली, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काही तासामध्ये स्पष्ट होणार आहे. मात्र चिपळूण बाजारपेठ पुलावरून एका तरुणानं नदीत उडी घेतलेली आहे आणि त्यानंतर चिपळूण पोलीस आणि रेस्क्यू टीम सध्या या तरुणाचा शोध घेत आहेत. कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी. पाणी पण शांत आहे एकदम. आणि आता सोडला नाही का पाणी इतकं नाही. त्याला फोटो पाठवतो, तुला पाठवतो. पाणी गदू आहे वाटत नाही. अंदर